आरोग्य विभाग जिला परिषद चंद्रपुर व सामान्य अस्पताल चंद्रपुर के संयुक्त तत्वाधान में सांसद आदर्श ग्राम चंदन खेड़ा में प्राथमिक आरोग्य केंद्र में दंत चिकित्सा शिविर का आयोजन किया गया। इस वक्त कार्यक्रम में केंद्रीय रसायन एवं उर्वरक राज्य मंत्री श्री हंसराज अहीर, जिला परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी महेंद्र कल्याणकर, जिला शैल्य चिकित्सक डॉक्टर पीएम मुरंबीकर प्रमुख अतिथि के तौर पर, जिला आरोग्य अधिकारी डॉक्टर गोगुलवार, तहसीलदार सचिन कुमावत, संवर्ग विकास अधिकारी प्रकाश मानकर, अति संवर्ग विकास अधिकारी गोटशलवार, जिला परिषद सदस्य देवकन्या चौधरी, पंचायत समिति सदस्य भानुदास गायकवाड़, सरपंच गायत्री बागेसर, उपसरपंच विठल हनवते प्रमुख रूप से उपस्थित थे। केंद्रीय रसायन एवं उर्वरक राज्य मंत्री श्री हंसराज अहीर इनके हाथों अन्य मान्यवरों की उपस्थिति में फीता काटकर दंत चिकित्सा शिविर का उद्घाटन किया गया। मान्यवरों के हाथों दीप प्रज्वलन कर कार्यक्रम की शुरुआत हुई। इस दौरान मान्यवरों का पुष्प गुच्छ से स्वागत हुआ। पश्चात मान्यवरों ने संबंधित विषय पर अपने विचार व्यक्त करते हुए मार्गदर्शन किया। शिविर में जिला सामान्य अस्पताल के दंत चिकित्सक डॉक्टर संदीप पिपरे ने 71 रुग्ण व मक्ता स्कूल के संपूर्ण विद्यार्थियों की दंत जांच की। कार्यक्रम का प्रास्ताविक प्राथमिक आरोग्य केंद्र के वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा शिंदे व संचालन टोंगे ने किया। आभार प्रदर्शन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधुरी मेश्राम ने किया। शिविर को सफल बनाने के लिए डॉक्टर प्रतिभा शिंदे, डॉक्टर चांदूरकर, डॉक्टर राजेश्री माहुलकर तथा आरोग्य कर्मचारियों ने अथक प्रयास किए। इस शिविर में मान्यवरों सहित गांववासियों की बड़ी संख्या में मौजूदगी रही। दुर्लक्ष होता काही मुखरोगाचे आजार जे आहेत ते बळावतात। यासोबतच आपली पिढी थोडीशी व्यसनाधीन सुद्धा झालेली आहे। तंबाखूचं व्यसन नाही म्हटलं तरी तो सर्व झाला। जवळपास 30-32% मुलांमध्ये आणि इतर समाजामध्ये याचं व्यसन झालेलं आहे आणि त्यामुळे दातांची निगा योग्य न राखल्यामुळे किंवा तोंडाची निगा योग्य न राखल्यामुळे वेगवेगळे आजार जे आहेत ते बळावतात। आणि जर आपण सुरुवातीलाच दुर्लक्ष केलं तर कॅन्सर सारख्या भयानक आजारापर्यंत सुद्धा त्याची परिणती होऊ शकते। हे सर्व जाणून घेण्याच्या दृष्टीनं सन्माननीय मंत्री महोदयांनी आपल्या आदर्श ग्राममध्ये दंत आरोग्य शिबिर घ्यावं ही अपेक्षा व्यक्त केली होती आणि त्यानुसार एक शिबिर या पहिले घेण्यात आलं होतं। हे दुसरं शिबिर आपण या ठिकाणी घेतो आहे। या शिबिराचा आपण सर्वांनीच लाभ घ्यावा ही अपेक्षा आहे। माझ्या मार्गदर्शनपर याच्यात आभार मानलेलेच आहेत आणि त्यांच्या सभेत या भारत सरकारचे राज्यमंत्री ज्यांनी हे आदर्श साक्षर ग्राम स्वीकारलेलं आहे त्यांच्याही जे कार्याला आपल्याला बळकटी द्यायची लोकसहभाग वाढवायचा आहे त्याच्यामध्येही आपण तन्मयतेने साथ द्यावी अशी मी याच प्रसंगी विनंती करतो। या प्रसंगी आपण मला बोलून माझे दोन शब्द ऐकले तर आणि आज गरज आहे त्या ठिकाणी ज्येष्ठ आहे दोन दिवस संबंधाची मंडळी या ठिकाणी आहे काही माजी सरपंच असतील ज्येष्ठ नागरिक आहे। आजच्या मुलांमध्ये तंबाखू सिगारेट बिडी हा जो विषय आहे गुटखा खाणं तंबाखू खाणं एकदम संपलं पाहिजे। कोणी याचा वापर करू नये हे व्यसन संपवण्याकरता सरकार अनेक वर्षापासून काम करतानाच खूप मोठं यश आलं आपल्या देशामध्ये। तंबाखूवर आणि सिगारेटवर हा वापर कमी झालेला आहे तरी पण ग्रामीण भागामध्ये याचा वापर अजून कमी करावा लागेल। त्याकरता आपल्याला चांगलं मार्गदर्शन अजून मिळेल त्याचे दुष्परिणाम काय आहे या ठिकाणी जे फोटो लागलेले तेव्हा दाखवलेलं आहे की किती परिणाम वाईट होतात। आणि घरचा करता पुरुष एखाद्या सामान्य व्यसनापाई आपलं पूर्ण कुटुंब उघड्यावर सोडून त्याचा अशा व्यसनाधीनतेमुळे जे रोग होतात त्याचा मृत्यू जेव्हा होतो त्याचा आपण संकेत म्हणून आपण जर पालन केलं पाहिजे। शपथ घेतली याचा अर्थ की आपण हे व्यसन सोडण्याकरता नाही घेतली सोडवण्याकरता पण घेतलेली नाही की आपल्या मर्यादित आपला पुरता विषय नाही जनजागृती पण झाली पाहिजे। आणि दाताचा रोग जो आहे हा रोग कधी कधी आता निष्काळजीपणाचा पण असतो आणि या जिल्ह्यामध्ये जवळपास 200-200 गावामध्ये फ्लोराईडचं प्रमाण जास्त आहे। हा बेल्ट फ्लोराईडचा पण आहे काही भागात वरळा तालुक्यामध्ये आहे चंद्रपूर तालुक्यात पण आहे आणि व फ्लोराईडमुळे दाताचा रोग होतो
उपचार वेळीच करून घेणं जरुरी आहे आणि म्हणून हे असे कार्यक्रम होत असतात. या ठिकाणी जो काही उपचार औषध मार्गदर्शन मिळणार आहे त्याचा लाभ आपण घेण्याकरता आलेले आहे. मी शेय साहेबाशी बोलत होतो की दाताचा आजार झाल्यानंतर दाताची निगा राखणं किंवा मार्गदर्शन करतानाच काही कधी कधी दात सडून जातात त्यामुळे त्याचा उपचार हा लांब चालतो. रूट कॅनल त्याला म्हणतात ते वारंवार करावं लागतं आपण लोक घेत नाही आणि परिणामी दात काढावे लागतात. आणि या सर्वांमुळं फक्त त्याचा इलाजही खर्चिक वाटतो म्हणून त्याला आवश्यक ते ट्रीटमेंट करून घेण्यात लागणारी वर्तून कॅम्प लावतात वर्तून एक दाताला ही सुद्धा सरकारा फक्त देत नव्हती. म्हणजे या ठिकाणी आपल्या रुग्णालयामध्ये सी एस आय म्हटल्याप्रमाणे त्याकरताही ते आपली तयारी करत आहेत आणि असे फक्त मार्गदर्शन तपासणी किंवा वरवरचा गोळ्या खाऊन इलाज करणं या पहिलं मर्यादित न ठेवता याचं पूर्णपणे हा रोग दूर होण्याकरता शेवटच्यापर्यंत उपचार केले पाहिजे ही आमची मानसिकता असते. आणि आजच्या या शिबिरामधून आपण या भागात जी काही विविध गावातील मंडळी आलेली आहे त्या सर्वांनी या ठिकाणी उपचार घेतलेला नोंदणी केलेली असेल तो आपण नक्कीच लाभ घेण्याकरता आलेले आहे. मी आपल्यामध्ये म्हणून एखादा रुग्ण कोणी असेल घरामध्ये तर पहिले म्हणायचे लोक की लग्न आणि घर या दोन्ही करता कर्ज लावा घ्यावं लागत होतं आणि त्या जसं लग्न पाहावं करून घर पाहावं बांधून मग कळते लोकांना. पण आता दुसरं एक आलेलं आहे त्या आजारपणाला मुकाबला डॉक्टरांच्या विरोधात बोलायची मला इथे गरज नाही आज परंतु खूप फीस वाढली आणि औषधांची किंमता वाढली ही किंमत कमी करण्याकरता नवीन सरकार चांगलं काम करत आहे. जगभरातील सरकारची औषधाची केंद्र आम्ही उघडणार आहोत ही औषधं आता जनौषधी म्हणून मिळतील 30-35% दरामध्ये मिळतील. प्रत्येक पीएससीला औषध केंद्र आपण उघडावं असा आमचा प्रस्ताव आहे मंजुरी झालेली आहे त्याची. मग अशा लहानशा गावातही आम्ही औषध स्टोअर खोलू इथं बाजार असेल तर कमी बाजार दिवस असेल आठवड्यात असेल त्याही ठिकाणी या बाजार गावातूनही आपण औषधं अन्य गावामध्ये स्वस्त मिळतील. याचा अर्थ असा आहे की आम्ही खाण्यापिण्यापेक्षा जास्त खर्च औषधावर होऊ नये ही आमची तयारी आहे प्रयत्न. आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये फार कमी अवधीमध्ये संबंधित DHO ESC डॉक्टर्स आणि प्रसिद्ध डॉक्टरांनी स्वतः CEO साहेबांनी CA साहेब लक्षात घातल्यानं हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात आपण भाग घेतलेला आहे आपण योग्य उपचार करून घ्यावा आणि सतत सातत्य ठेवावं त्याच्यामध्ये. आज घेतलं उद्या झालं पूर्ण असं समजू नका की ट्रीटमेंट लांब चालत असते आपण त्याचा पूर्ण उपयोग घ्यावा. या कार्यक्रमाबद्दल मी आयोजकांचं धन्यवाद देतो आभार मानतो आणि